पण मला वाटतं भरपूर पाऊस त्याच्यामुळे ते काही रुजलं नाहीये. मस्त नाही करायच्या, मस्त नाही करायचं. अरे सांडेल सांडेल होतं, पण तरी पण थोडंसं असं कन्फ्यूज सारखं वाटतंय. म्हणून तुम्ही बघून घ्या आणि नक्की मला सांगा. लिंबाची रोपं आहेत ती आणि फणसाची आहेत. ते फणस निघाले व्यवस्थित. हे बघा, एकाची आंघोळ झाली, अजून एकाची बाकी आहे. चित्त चकोरा गोकुळ कान्हा मने मोहन तू कृष्ण कृष्ण हरे कृष्ण. तर ह्या बघा मिरच्या नाही, मिरच्याचं बी भिजत घातलं होतं रात्रभर. ते आता लावायचे आहेत. हे बघा कशा झालेत. तर काय झालंय, 2दा बियाणं रुजत घातलं मिरचीचं, पण मला वाटतं भरपूर पाऊस त्याच्यामुळे ते काही रुजलं नाहीये जसं हवं तसं. त्याच्यामुळे पुन्हा आता परत मिरच्या म्हणाले मी, बियाणं भिजत टाकलंय. आता हे कसं बाहेरून विकत आणलंय बियाणं. आता हे आपण लावून घेऊया पटकन. सगळ्यात आधी चहा पिऊन घेतो, म्हणजे मगाशी एकदा पिऊन झालाय. आता पुन्हा, कारण आता की नाही आम्ही पाणी भरून आलोय, त्याच्यामुळे चहा प्यायलो की जरा बरं वाटेल. आपला गवती चहा ज्यात आहे चहाचा मसाला जो मी तुमच्याशी शेअर केलेला आहे, परत चहाची पात आणि तुळशीची पानं. मस्त असा गरमागरम वाफाळलेला चहा पावसातनं. गरम आहे बेटा, थंड होऊ दे. दोघांनी पण खाली बसा दोघांनी पण. गरम आहे ना, तोंड भाजेल ना. थंड झाला का देते. हा बघ, वाघ्या बघ कसा गुड बॉय बनलाय. शेरू हे बघ, वाघ्या बघ कसा गुड बॉय आहे. बघ कसा गपचूप बसलाय. हवंय तोंड भाजेल. हवंय. थांब जरा, थंड होऊ दे. मला माहिती आहे तुम्हाला भूक लागले ते, तुमच्यासाठी थंड करते की नाही. हा बसा, खाली बसा. गुड बॉय. बघ वाघ्या कसा खाली बसला. शेरू तो बघ, वाघ्या बघ कसा खाली बसला. गुड बॉय. हा खाली बस. हवं कसा, हवं वाघ्या कसा बसला खाली. वाघ्या गुड बॉय. शेरू पण आमचा गुड बॉय. हवंय. हाव. खाली बसा. हा देते. भूक लागली मला माहिती. खाली बसा. मस्त नाही करायच्या, मस्त नाही करायचं. अरे सांडेल बादला. हा चल. ते बघा. थंडा होय. थांब. तुला गरम प्यायचंय, देऊ गरम. हा जी भाजणार की नाही. वाघ्या कसा गपचूप बसलाय बघ. चला, हे बघा खाऊन सगळं फिनिश झालेलं आहे. जा आता काय करा. चला वाघ्या, आता बाहेर जायचं. शेरू जा, सुसू करून ये जा आणि झोपा. चला, देईपर्यंत धीर नसतो बघा. देईपर्यंत धीर नसतो. वागू माझ्या वागूला. अरे बापरे, डेकर पण आली. डेकर पण दिली वाघ्यानी. शेरू लगेच बाहेर गेला बघा. चला, हे बघा चादरी काल धुतलेल्या, तुम्हाला बघा म्हणाली होती ना मी, सुरुवात केलेली आहे. आणि सुकल्या ना चादरी. ह्या बघा, आता ही रात्री ना घरामध्ये घेतली होती. ब्लँकेट पण सुकलं आहे. मशीनमध्ये स्पिन करतो, त्याच्यामुळे काय असं हे नाही आहे. आता जरा दिवसभर वाऱ्यावर ठेवलं का सुकून जाईल. आज पाऊस, हे बघा पावसाळी वातावरण नाही आहे. आज पावसात थांबलाय. आणि तिकडे ते बघा, आता तुम्हाला नेटमधनं बघायला लागणार. हां, कुणाल ना जरा ते रान काढतोय, त्याला पण सुट्टी आहे ना आज. चला, छोटे मोठे कामं ना आपल्या घरामध्ये चालू आहेत. चला, ही ना झाडं आपली लावायची बाकी आहेत. तुम्हाला मागे एकदा बघा व्हिडिओमध्ये दाखवलं होतं.
म्हणजे कुंडी सकट काढून ठेवलेले आहेत, पण ते पाऊस भरपूर होता म्हणून मग राहून गेलं. तर आता आज आहे ना हे करून टाकतो. ह्यात पण तुळस आले वाटतं हे बघ. हां, जाड्या लावून टाकूया तुळस मग ही. पाऊस नाही तर कसं वाटतं बघा, उन्हाळी उन्हाळी एकदम. हा, जाईच्या झाडाला. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर आज सकाळी सकाळी तुम्हाला गार्डनची सफर दाखवते. म्हणजे खूप छान छान फुलं ना अशी फुललेली आहेत आपल्या गार्डनमध्ये. आता थोडासा वेळ निवांत, कारण माहिती काय झालं, पाणी भरायला गेलो ना, तिथं आमचा जवळजवळ अर्धा पाऊण तास गेला. त्याच दरम्यान ना सगळं घरातलं मी काम आटपून घेतलं, म्हणजे झाडलोट जी करायची सगळं केलेलं आहे. आणि आता पाऊस थोडंसं थांबला आहे, म्हणजे चला बाहेर जरा एक फेरफटका मारूया आणि बघूया सगळं कसं झालं आहे ते. तुम्हाला पण मी दाखवते, थोडंफार शेअर करते तुमच्याशी. खूप म्हणजे छान वाटते. आणि गेल्या वर्षी ना काही रोपं आपण लावली होती, म्हणजे जे कंद बघा असतात, ती पण आता रुजून ना अशी बाहेर आलेली आहे. तर तुम्हाला मी दाखवते. पण आम्ही ना कन्फ्यूज आहोत की तेच आहे का वेगळं आहे काय कळत नाही आहे. पण आम्हाला असं वाटतं तेच आहे म्हणून, वेलीसारखा प्रकार आहे. आणि अशी भरपूर अशी रानभाजी पण आहे आलेली इथे. तर एक रानभाजी आहे, त्याला मला वाटतं काही लोटची भाजी असं काहीतरी म्हणतात वाटतं. तुम्हाला मी दाखवते, बघा तुम्ही. तिने काही ठिकाणी ती खाल्ली जाते, पण मला वाटतं आमच्या इथे नाही वाटतं खाल्ली जात. शेअर करते तुमच्याशी. आणि हा बघा किती मोगरा फुलला आहे बघा. असं म्हणतात ना की पावसाळ्यामधनं मोगरा कमी फुलतो, पण इथे बघा छान अशा कळ्या आलेल्या आहेत, धरलेल्या आहेत. गुलाबाची हे बघा, हे पण कळी. हे सर्व कटिंग करून लावायचं आहे. बघू आता, आज जमलं तर आजच होऊन जाईल. ही अबोली खूप छान आहे. ह्याची कटिंग लावायला पाहिजे, रंग खूप मस्त आहे. अबोली नाही काय म्हणतात त्याला, म्हणजे रंग त्याचा अबोलीसारखा आहे म्हणून माझ्या तोंडातनं अबोली आलं. जास्वंदी. आणि पावसामुळे आपली जी चाफ्याचे वगैरे झाडं आहेत ना, त्याच्यामध्ये वाढ बघा, नवीन नवीन पानं पालं बी फुटलेली आहे. कुठे? हां, अच्छा बाई, तिथे पण बघा फुलं आलेत, दाखवते. तिकडे जाऊया आपण. थोडंसं गार्डनमधलं सफर. हो अय्या, भरपूर आलेत फुलं. 2 नाही आहेत, खूप आहेत. बाप रे, हे बघा. नाही भरपूर कळ्या आल्या आहेत. बाप रे, बघ किती आलेत. बाप रे, आतल्या आत आहेत, माहिती पण पडत नाहीत. पावसामध्ये येतो चाफा. हे बघा, कळ्या भरपूर आहेत. 5-6 कळ्या आलेल्या आहेत. त्या फुलतील मला तर आज किंवा संध्याकाळपर्यंत फुलतील. हे बघा किती कळ्या आल्यात. वा वा, मस्त मस्त. ते चाफा एक तर खूप आवडतं आम्हाला. हां, मस्त झालं असं. शेरू, ह्या चाफ्याला नाही अजून कुठं दिसत आहे. हा बघूया चाफा. नाही ते कसे अजून ते पालं बी फुटते नवीन, अजून कळ्या काय दिसत नाही आहेत, पण येईल, यायला पण येईल. ह्याची छान वाढ झाली बघ ह्या चाफ्याची. आणि हा बघा, हा मोगरा बघा, मग कसं कळ्यांनी भरला एकदम. तुम्हाला सर्व आज रोपं दाखवते. हा नाही, ह्याला नाही अजून कळ्या आल्या. तर हा बा, हा मोगरा जंगली आहे. अच्छा, हा जंगली मोगरा. छान झाले. चला आता फुलं बघून झाली. आणि ही आपली आता तुळस बघा, हा कशी अगदी बहरतच चालले. तुळस दिवसेंदिवस. हां, किती छान वाटते बघा. आणि अशी गच्च झाली, अशी हिरवीगार. त्याच्या बाजूला ही आपली कृष्ण तुळस, ही पण बघा किती छान झाली ती. असं खूप असं प्रसन्न वाटतं सकाळी उठल्या अशी भरगच्च तुळस बघितली ना का. आणि नंतरला हे बघा, हे तुम्हाला मी कंद म्हणाले ना, हे तुम्ही जरा सांगा आम्हाला. म्हणजे इथेच लावलं होतं, आम्हाला 100% गॅरंटी की हे कंदाचंच वेल आहे ही. कारण गेल्या वर्षी इथं आले होते ना, लक्षात होतं, पण तरी पण थोडंसं असं कन्फ्यूजसारखं वाटतं आहे. म्हणून तुम्ही बघून घ्या आणि नक्की मला सांगा तुम्ही कमेंटमध्ये की तेच आहे का. आणि ही बघा, ही एक नवीन तुळस इथे रुजलेली आहे. आणि आता पावसामुळे पण ती पण छान झालेली आहे.
इथे काटल्याची वेल आहे, जी नर वेल आहे. काटल्याची जी नर वेल असते ना त्याला बघा इथं अशी फुलं येतात, ज्याला फळ नसतं. आणि हे जे रोपं आहेत ना झेंडूचे, मखमल ते रुजलेलं आहे बियाणं इथे. बापरे, रान बघा किती वाढलं आहे. आणि आपला अळू बघा किती छान झाला आहे. अळूच्या वड्या आता बनवायला हव्यात. किती पानं मस्त झाले बघा. हा वा, होतील वड्यांना होतील. छान झाले. आणि हा रानटी आलू, नाही रानटी नाही वाटत आहे, रानटी आलू तिकडे येतो बघा हिरवा. हा इकडचाच रुजलेला कंद आहे. हा भाजीचा रियाकडनं आणलेला. आणि ही बघा, ही तुम्हाला म्हणाल ना ती लोत का काहीतरी असं म्हणतात ह्या भाजीला. काही ठिकाणी खाल्ली जाते. आता ही पानं कशी पूर्ण बाहेर आलेत ना, तर पूर्ण पानं ना बाहेर नसतं चालेल ना, असं उभं असतं ते. तुम्हाला मी दाखवते, असेल इथे कुठेतरी. आणि हा जंगली आलू आहे, भरपूर आला आहे, ज्याला भरपूर खाज असते. बघू, जरा गरज भासली तर करून आपण खाऊ शकतो. हा मस्त झाला, अळू छान झाला आहे बघा. इथे पण मखमलीची याची झेंडूची रोपं बघा किती आलेत. ती बियाणं पडलं ना का असं रुजतं पावसामध्ये. वा, आता वड्यांना होईल, 1-2 दिवसामध्ये होईल बनवायला. आणि आपली केळ बघा नवीनवाली, ती तुम्हाला मी दाखवते. कशी छान असं. अजून काय ते काढलेलं नाही आहे. बघू आता, ते कुणालच्या गावांना विचारून माहिती पडेल. खुलायचं बंद झालं वाटतं. आता कसं बऱ्याच म्हणजे 2-4 दिवसानंतर इथे आलो आहे, कारण पावसामुळे ना काही बाहेर पडायला मिळालंच नाही. आणि ही आपली घेवड्याची वेल इथे लावली होती, ही पण छान अशी झालेली आहे. अशी काटे टाकून ठेवली इथे, जी आपण ना आधीच लावली होत्या उन्हाळ्यामध्ये, ते आत्ता व्यवस्थित झाले. आणि मला वाटतं हा घड तयार झाला का बघा जरा केळीचा. तयार झालं. हा वाकलाय बघा ना किती खाली, बापरे. तो पण चेक करायला पाहिजे आज. हे सगळं रान बघून ना एक तर भीती वाटते. बघा किती असं रान वाढले. त्या आड्याच्या बाहेर बघा सगळं हिरवंगार. चला, वड्या मी कालच कुणालच्या गावाने म्हणत होती, अलवड्या खूप दिवस झाल्या पण खाल्ल्या नाहीत, बनवायला हव्यात. पानं रेडी आहेत, बनवूया. हे बघा, आता हे रोपं आहेत ना लावायला घेतलेत. निघतात का? लिंबाची रोपं आहेत ती, आणि फणसाची आहेत. ते फणस निघाले व्यवस्थित. किती आहेत फणसाची? 4 आहेत. 4-5 आहेत फणस. लावा आता आहे करून. आणि हे लिंबू आहेत ना? 2 लिंब आहेत. आणि ही बघा, ही एक तुळस निघाली, ती पण आपण लावून घेऊया. चला. ही बघा, ती लिंबाची झाडं होती ना, आणि फणसाची तीच कुंडी घेतली, त्यात सर्व माती वगैरे व्यवस्थित भरलंय, वाळू वगैरे सर्व टाकलं. आता हे बियाणं आहे ना मिरचीचं, ते आपण टाकून देऊया. हा आपला 3रा प्रयत्न आहे मिरचीची बिया रुजवायचा. गेल्या वर्षी पटकन रुजला होता ना. यावर्षी काय माहिती काय झालं. गेल्या वर्षी फक्त वाळूच टाकलेली. गेल्या वर्षी वाळूत नाही टाकलेली, तो वरचा टेपा ना तिकडे टाकले होते तिथे. हां, चला आता हे जरा, हा आपला वेगळा प्रयत्न. नंतर मग ह्याच कुंडीमध्ये ना मग कोथिंबीर लावायचा विचार आहे, ह्यातच लावूया. आता ही कुंडी ना बाहेर नाही ठेवणार, कारण पाऊस आला ना कसं सगळं पाणी पडून पडून बियाणं खराब होतं. मग आता हे एकत्र जरी टाकलं ना तरी येते रुजून. आता हे बियाणं आम्ही बाहेरचं विकतचं आणलं आहे, 10 रुपयाचं पॅकेट आणलेलं आहे. बघू आता. आणि आत्ता मैत्रिणीनं 11 वाजले सकाळचे. नाश्तावर सर्व करून झाला आहे, देवपूजा करून झाली, आणि घरातलं सगळं काम करायचं बाकी आहे. म्हणजे आता कपडे वगैरे धुवायचे, जे काही असतं ते घरात ना ते सर्व चालू आहे. आणि कुणालचे बाबा बघा, ते बघा ते ना ते आपलं कडुलिंबाचं झाड आहे, त्याला जरा माती घालत आहेत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये बघा, तुम्ही नीट निरीक्षण करून बघा, काहीतरी कमी आहे. आता काय कमी आहे ते तुम्ही मला सांगा कमेंट करून, तुमच्या लक्षात येईल कदाचित, आणि कदाचित नाही पण येणार, पण सांगा कमेंट करून. आणि आज मी थोडासा बघा ड्रेस तुम्हाला दिसतोय, हा एक ना नवीन ड्रेस वापरायला काढला आहे. कारण जितके पण कपडे आहेत ना सर्व,
म्हणजे घातले का सगळं माती माती होऊन जाते. खूप म्हणजे चांगले चांगले ड्रेस म्हणजे हे मातीमुळे ना सगळे खराब झालेले आहेत, लाल लाल भडक. आणि एकदा माती लागली का किती पण घासले तरी पण तो चिखल काही निघत नाही आहे. आता हा बघा, हा पिवळा रंग आहे, पण आता हा किती दिवस टिकतोय ह्याचं पण काही सांगू शकत नाही आहे. ह्याचा की नाही गळा जरा लो आहे, त्याच्यामुळे अशी ओढणी घेतली. आता काम करताना ओढणी घ्यायची म्हटलं का खूप मग अडचण होते. चांगला ड्रेस आहे पण रंग छान आहे, पिवळा रंग की नाही मला खूप आवडतो. आणि मागचं वातावरण पण बघा तुम्ही, कसं ऊन बघा पडले, कडकडीत ऊन पडले, कडकडीत असं. तर जेवण बघा आपलं करून झालं आहे. आणि हे आहे आपलं आजचं जेवण. ही आहे कोबीची भाजी, ज्यात मी चणा डाळीने मिक्स केले. डाळ आहे, खोबरं टाकून बघा केलं करतात ती. भात जोडीला पापड आणि चपाती. घ्या जेवूया. जेवा जेवा. आणि हा बघा, हा शेरू जेवण झालेला आहे तरी पण तो तर ताटातला एक घास हवा असतं ना, तसं आहे ते. जा शेरू आतमध्ये. आणि हा बघा वाघ्या पण इथे बसलेला आहे. बसा खाली, बसा, देणार खाली बसा. तर जेवण झाल्यानंतर मी बघा आता किचन घेतलं आवरायला. म्हणजे भांडी माझी अर्धी घासून झालेत आणि थोडीशी बाकी आहेत. आणि लाईट नाही आपल्याकडे, सकाळपासून लाईट गेलेली आहे. आता मला वाटतं संध्याकाळशिवाय लाईट काय येणार नाही. तर वाघ्या आणि शेरू यांना आंघोळ घालायची आज. तर कुणाला आणि कुणालचे बाबा त्यांनी दोघांना घेतले आंघोळ घालायला. आणि वाघ्याचं नेहमीप्रमाणे पळायचं नाटक चालू झालं आहे. आणि आता शेरूने पण बघितलेलं आहे आणि तो पण पळतोय. हा बघा इथे. आता कुणाल त्याला ना गोड बोलून बोलून बाहेर त्याला घेऊन गेलाय कुणाल. तो किचनमध्ये आला होता लपत. मी तिथे होते ना भांडी घासत त्यावेळेस. आणि हे बघा इथे सुरुवात झालेली आहे आंघोळ घालायला. हे बघा एकाची आंघोळ झाली, अजून एकाची बाकी आहे. तो किचनमध्ये आहे शेरू, आज पळतोय तो. आज गरम आहे ना, पाणी साफ स्वच्छ आंघोळ करून घेतली. कोणी ह्यानी? नाही ऊन आहे काय नाही. त्याला माहिती आहे आता पळून काय उपयोग नाही, आंघोळ तर आपल्याला करायचीच आहे. पाणी पण कोमट आहे ना, थंडी नाही वाजत त्यांना. हा कोमट आहे. चला हा बघा शेरू, चला आंघोळ करायला. चला चला, काही करू नका. चला नाव नाव करायला. तो मागे आला तो बघ. चला ना आंघोळ करा बाहेर. चल चला चला नाव नाव करायला. त्याला पण करायची नसत्या, पण काय करणार, काय पळत नाही तो. जा बा, चल नाव नाव करायचे आहे. चल आणि ही दोघं जण बघा आता आंघोळ करून जाईल ना, आता शांतपणे असे पडून आहेत. आज अजिबात ते झोपलेले नाहीत. मी सकाळी मला वाटतं काहीतरी 15 ते 20 मिनिटासाठी झोपले असतील ते, आणि मग जागेच आहेत. पण आता आंघोळ झाले ना, आता छानपैकी झोपून जातील. थोड्या वेळाने त्यांना घरात घेणार, कारण आतमध्ये कसं लादी पुसली ना तर ओलं होतं, म्हणून मग त्यांना इथे बाहेर ठेवले. आता आतमध्ये सुकलं ना का मग ते आतमध्ये घेणार त्यांना मग. तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आज लाईट नसल्यामुळे ना बराच गोंधळ झालेला आहे. म्हणजे अजून कपडे वगैरे पण धुवायचे आहेत, कारण पाण्याचा पण जरा प्रॉब्लेम झाला आहे, आज लाईट नाही म्हणून. तर थोडा वेळ की नाही अजून वाट बघते. जर का लाईट नाही आली 4-4:30पर्यंत तर म्हटलं हाताने मी कपडे धुवून घेईन. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओ आजचा आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.